नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। वाळू माफियांची खैर नाही, महसूल मंत्री आक्रमक। जिल्ह्यातील जमीन खरेदी विक्रीबाबत श्वेतपत्रिका काढावी, संदेश पारकर यांची मागणी। आणि वाळू माफियांना रोखण्यासाठी राजकीय भूमिका घ्याव्या लागतील, महसूल मंत्री स्पष्टच बोलले। आता पाहूया सविस्तर बातम्या। जिल्ह्यात काही अडचणींमुळे अनेक घरांना स्वामित्व मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत। यावरती उपाययोजना करून मार्ग काढण्याचे आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे। खरं तर शासनाची भूमिका आहे की सर्वांसाठी घरे। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी संकल्प केला आहे की महाराष्ट्रामध्ये 30 लाख नवीन घरे प्रधानमंत्री आवास योजनेत बांधकाम करायची। तर त्या घरांना स्वामित्व नाही आहे। 2011 पूर्वीचे घर आहे, पण काही घरांना स्वामित्व मिळत नाही वेगवेगळ्या कारणांनी। त्यांना स्वामित्व मिळण्याची योजना करण्याची आम्ही तयारी करतोय। कारण अनेक कारण आहे स्वामित्व नाही मिळण्याचे। काही आता सांगितलं मला सावंतनी की 40,000 घरं हे गावठाणाच्या बाहेर आहे, त्यांना रेग्युलाइज केलं नाही आहे। अतुल काडसेकर आणि केसरकर साहेबांनी सांगितलं की अनेक जमिनी काही वेगवेगळ्या पद्धतीने काही खाजगी वन लागले आहेत। आता आंबोली वगैरे भागात तर मोठ्या प्रमाणावर 10,000 हेक्टर जमिनीला खाजगी वन लागलं आहे। असे काही विषय आहेत। त्याप्रमाणे या सर्व विषयाला 2011 पूर्वी जे काही आम्हाला या ठिकाणी काही कायद्यात बदल करावा लागेल, काही सिंदूर करता काही नियम बदलवावे लागतील, काही महसुली विषयाला त्या ठिकाणी वेगळे विषय काही सिंदूर, जसं आता काही गावाच्या गाव सामायिक क्षेत्रामध्ये आहे, तर प्रत्येक गुंठेनं गुंठे मोजणी करून स्पेशल ड्राईव्ह लावून प्रत्येकाचा वेगळी सनद तयार करून प्रत्येकाचा 7/12 वेगळा करणे हा एक त्या ठिकाणी विषय घ्यावा लागेल। तेव्हाच आपल्याला शेतजमिनी आणि घरांना स्वामित्व देता येईल, स्वामित्व देण्याची योजना पूर्ण करता येईल। दोडामार्ग तालुक्यातील केर भेकुर्ली ग्रामपंचायतनं माझी वसुंधरा अभियानांतर्गत आंब्याचं पारंपरिक वाण टिकवण्यासाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे। माझा गाव हा डोंगर कपारीमध्ये येतो। माझ्या गावात अनेक मोठमोठे वृक्ष आजही आहेत, मात्र काही वृक्ष हे काळाच्या ओघात म्हणा किंवा जीर्ण होऊन म्हणा नष्ट होत चाललेले आहेत, ज्यामध्ये आंब्याचं उदाहरण सांगता येईल। मी जेव्हा ज्येष्ठांसोबत गोष्टीला बसतो त्यावेळी आवर्जून ज्येष्ठ सांगतात की अमुक आंबा होता, तो फार छान लागायचा, मात्र तो मोडून गेला। आत्ता सुद्धा काही असे आमचे मोठे मोठे आंबे आहेत जे आत्ता जर जपलं त्यांचं वाढ नाही तर भविष्यात या जातीचे आंबे आम्हाला खायला मिळणार नाहीत। म्हणून आम्ही सगळ्यांनी एक प्रयत्न केला की जे आता मोठे आंबे आहेत त्यांची कलमं करायची, जेणेकरून ती जातही टिकेल आणि जी जुनी गोडी आहे ती गोडी पुढच्या पिढीला सुद्धा मिळेल। या निमित्तानं हा आमचा एक प्रयत्न आहे। वर बांधून जायचं। पावसाच्या सुरुवातीला किंवा जून महिन्यामध्ये कोवळी रोपं भेटतात। या कोवळी रोपा जर आपण उपटून घ्यायची। आता आंब्यामध्ये एक विशेष असा की उपटून आणलेल्या रोपावर आपण बांधायचं, उपटून, कारण अन्न त्याचं ह्या बाटीमध्ये असतं आणि त्याच्यामुळे उपटून आणलेल्या रोपा बांधून एक 4 दिवसांनी तुम्ही लावल्या पिशवीमध्ये तरी चालू शकतो। ह्या बांधलेला कलम 4 दिवसांनी जर ह्याचा कलम बांधताना सहज फिरव आपल्याला घरचं फिरव मिळणार। आणि जर बाटे तुम्ही गोळा केले आणि जर बाटे उभे लावायचे, लावताना असे लावायचे, पुरायचे बाटे, एखादा खाना करायचा आणि पुरायचं, म्हणजे काय फायदा होतो का? तुम्ही एका बाटीवर बांधल्यानंतर पिशवीत घालताना अडचण होता। जिल्ह्यात परप्रांतीय कामगार आणून बेकायदेशीर वाळू उत्खनन सुरू असून याविरोधात प्रशासनानं MPDA लावावा अशा सक्त सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या आहेत।
दुसरं या ठिकाणी वाळू चोरी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. नवीन वाळू धोरण आपण आणलेलं आहे 8/4/2025ला. देशातल्या संपूर्ण राज्याचा अभ्यास करून आणि महाराष्ट्राच्या जवळपास 1.5 महिना मी हे धोरण पब्लिक डोमेनमध्ये ठेवलं. चांगल्या सुधारणा करून 8/4ला एक धोरण आणलं आहे आणि स्थानिक लोकांना वाळू मिळण्याकरता 30/4चं धोरण आणलं आहे. 30/4/2025 म्हणजे घरकुलं, स्थानिक बांधकामं, स्थानिक ग्रामपंचायतची बांधकामं यांना कशी वाढू द्यावी कुठल्या नियमाने, त्याचा 30/4चा धोरण आणला आहे. आणि 8/4चं धोरण आहे की जी वाळू आहे तिला लिलाव करणे, पण तो लिलाव आता 30 सप्टेंबरमध्ये करू शकत नाही, कारण NGT असं म्हणते, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल, की 30 सप्टेंबरपर्यंत आपण वाळू काढू शकत नाही. जे काय निघतं ते अवैध पद्धतीने आहे. अवैध पद्धतीची वाळू कशी थांबवायची त्याचा विचार कलेक्टर आणि SP या दोघांनी, कारण आता जबाबदारी कलेक्टरकडे आहे, पहिली जबाबदारी ॲडिशनल कलेक्टरला होती. तर कलेक्टर आणि SP आणि दोघांनी हे जेवढे परप्रांतीय मजूर या ठिकाणी आणून वाळूचा मोठ्या प्रमाणावर बिझनेस करतायत त्यांना MPDA लावला पाहिजे. इतर जिल्ह्यात आता MPDA मोठ्या प्रमाणावर लावण्याची कारवाई चालू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश काढला गृह खात्याने की सँड माफियांना MPDA मध्ये घेतलं पाहिजे. आणि 40-50 लोक जोपर्यंत SP सिंधूर MPDA घेणार नाही आणि पॉलिटिकल याच्यामध्ये जे काही फोन येतात समजा SP ना कलेक्टरला, ते SP कलेक्टरनी टाळले पाहिजे. आमच्या मुख्यमंत्र्याकडनं आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडनं किंवा माझ्याकडनं असं कुठलंही एकही माफियाकडनं फोन येत नाही. पण ते आता कारणं सांगतात, कधी कधी कुणाकुणाची नावं सांगतात कारण असताना, लोकल लोकांनाही बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. तर आमचा कुणाचा संबंध नाही, लोकल आमचे आमदाराचा प्रश्न नाही, राज्यातल्या कुठल्या नेत्याचा प्रश्न नाही. मग हे MPDA यांना का लावत नाही हा एक प्रश्न आहे. म्हणून मी आता SPशी बोललो की या सर्वांना 40-50 लोकांना MPDA मध्ये टाकलं पाहिजे. त्याची कारवाई सुरुवात करायची आहे. थोडा हे नैसर्गिक वाळूवर डिपेंड राहण्यापेक्षा आपला कृत्रिम वाळू धोरण MSAT, दगडापासून वाळू तयार करणे आणि तिला मोठ्या प्रमाणावर खाजगी शासकीय बांधकामं, म्हणजे शासकीय बांधकामांना पुढच्या 5 वर्षात 100% कृत्रिम वाळूवर आणणे. त्याकरता प्रत्येक जिल्ह्यात 50 क्रेशर्स मायनिंग झोन तयार करून 50 नवीन क्रेशर्स प्रत्येक जिल्ह्यात द्यायचे आहे. त्याच्याही आम्ही धोरण तयार केला, कृत्रिम वाळू धोरण, MSAT धोरण. त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकारी ॲडव्हर्टाइजमेंट काढतील, फर्स्ट कम फर्स्ट 50 लोकांना 5-5 एकर लँड आम्हाला देऊ मायनिंग झोन तयार करून, आणि त्यामधनं जी वाळू निघेल ती वाळू शासकीय बांधकामाला आम्ही 100% अलाव केलेली आहे, कंपल्सरी केलेली आहे. त्यामुळे त्यांना सोर्स आहे शासकीय बांधकामांना आता MSAT वापरणे, नैसर्गिक सँडचा वापर करू नये. त्याच्याही आम्ही आता या राज्यामध्ये 1,500 क्रेशर्स, एका जिल्ह्यात 50. हे जेव्हा मोठ्या प्रमाणावर वाळू उपलब्ध होईल, वाळूची चोरी का होत आहे, जेवढी आपल्याला डिमांड आहे तेवढी आपण सप्लाय करू शकत नाही, म्हणून वाळू चोरी होत आहे. जेव्हा तुम्ही सप्लाय पूर्ण होईल, MSAT मार्केटमध्ये येईल, जसा MSAT मार्केटमध्ये आला तसा तुमचा ही चोरी बंद होईल. कारण काय की वाळू मिळत नाही, आणि वाळू मिळत नाही म्हणून माफिया राज आहे. तुम्ही ज्या दिवशी अवेलेबिलिटी कराल कुठलाही, जेव्हा अवैध तयार होतं, जेव्हा वैध नसतं तेव्हा. आणि त्यामुळे याच्याकरता आम्ही MSATचं धोरण आणलेलं आहे. पण कलेक्टरला 50 आता तात्काळ लवकरच त्यांना तसे क्रेशर लावायचे, MSAT क्रेशर, याचे आपण काम करतो आहे. या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आम्ही सिंधूर जिल्ह्यामध्ये किती अवैध उत्खनन झालं आतापर्यंत मागच्या 15 वर्षात त्याचा पूर्ण ड्रोन सर्वे करतोय. आणि ड्रोन सर्वेक्षण हे महाखनिजचे आपला जोडणार आहे. म्हणजे 15 वर्षापूर्वी सिंधूर कसं होतं, MRSACवर आणि गुगलवर काय परिस्थिती होती, आत्ता काय परिस्थिती आहे, कुठे कुठे उत्खनन झालं आहे 15 वर्षात, याच्याही मॅपिंग करण्याची योजना आम्ही तयार केली आहे. त्याच्याही मॅपिंग आम्ही करतो आहे, राज्यस्तरावरनं करतो आहे, आणि ते सर्व इंटिग्रेट होईल.
आणि त्यात कळेल कोणी कोणी कुठे कुठे खड्डे पाडून ठेवले सिंधूरमध्ये, कोणी कोणी माफियागिरी केली हे आपल्याला कळेल। वाळू माफियांवर कारवाई करताना जर एसपी आणि कलेक्टर यांना राजकीय फोन आले तर त्यांनी ते टाळावे आणि कारवाई करावी अशा स्पष्ट सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या आहेत। हे जेवढे परप्रांतीय मजूर या ठिकाणी आणून वाळूचा मोठ्या प्रमाणावर बिझनेस करतायत त्यांना एमपीडीए लावला पाहिजे। इतर जिल्ह्यात आता एमपीडीए मोठ्या प्रमाणावर लावण्याची कारवाई चालू आहे। माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश काढला आहे गृह खात्याने की सँड माफियांना एमपीडीएमध्ये घेतलं पाहिजे आणि 40-50 लोक जोपर्यंत एसपी सिंधूर एमपीडीए घेणार नाही आणि पॉलिटिकल याच्यामध्ये जे काही फोन येतात समजा एसपीना कलेक्टरला ते एसपी कलेक्टरनी टाळले पाहिजे। जोपर्यंत आमचे अधिकारी या वाळू माफियाशी कनेक्ट आहे तोपर्यंत हे वाळू माफिया आहे। याची एवढी हिंमत नाही की प्रशासनाचं काही हे काही बाकी इतर राज्य नाही, हे काही मोगलाचं राज्य नाही आहे, इथे कोणी कोणाच्या अंगावर गाडी आमच्या काही जोपर्यंत आमचे अधिकारी हा निर्णय घेत नाही सामूहिक, आमचे एसपी आमचे कलेक्टर आमचे सर्व त्या वाळू माफियागिरी करणारा जो मेन माणूस आहे त्याला एमपीडीए टाकत नाही, त्याची हिंमत नाही पुन्हा तहसीलदार तेवढं तसं करायचं। आता पंढरपूरला हे घटना झाली, माळाला परवा आमच्या तहसीलदारच्या गाडीसमोर त्यांनी डंपर आणला वाळूचा, तर तिथे 307 केस लावला, 353 लावला, एमपीडीएची कारवाई केली, फरार झाले आता तिथनं 4 लोक जे मूळ जे मोठे बलाढ्य धनाढ्य लोक आहेत त्या वाळूमध्ये। सिंधूरमध्ये आमचे एसपी आणि कलेक्टरने विचार केला 50 लोकांची यादी काढली पाहिजे आणि सरकारचा बिलकुल याच्यामध्ये हे नाही आहे। मी माननीय लोकप्रतिनिधींना विनंती करणार आहे, हे कोणी आलं तरी याला फोन करायचा नाही या कारण हे जे वाळू चोरीपासून जे लोक त्या ठिकाणी तयार होत आहेत, मग ते ड्रग्समध्ये चालले आहेत, मग ते अवैध मार्गाने पिढी बिघडवत आहे। मी बघितलं काही लोकांचा रिपोर्ट असा, मी खालच्या लोकांशी बोललो काल तारकर्लीमध्ये, ते म्हणले की वाळू माफिया नवीन युवा पिढीला बिघडवत आहे, ड्रग्स आणत आहे, एमडी आणत आहे, यांच्याकडे जो पैसा आला आहे हा अवैध मार्गाने यातनं हे सिंधूरचे पुढची येणारी पिढी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे। याचाही मी अभ्यास केला आहे काल थोडा। तर हे जोपर्यंत थांबणार नाही, हे वरिष्ठ लेवलवर काम करत, हे तहसीलदारचं काम नाही आहे, वरिष्ठांनी निर्णय घ्यायचे आहे ते, आणि कोणी पॉलिटिकल याच्यामध्ये कोणी फोन करायचा नाही, ते सर्व राजकीय भूमिका घ्याव्या लागतील। त्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय व्यक्तींना प्रोटेक्शन देणे हे पुढच्या पिढीला बिघडवण्यासारखं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही आता काम करणार आहे। मी जिल्ह्याचा सुपुत्र आहे, मला कोण मर्यादा लावू शकत नाही, जिल्ह्यातील जनतेचा आवाज कोणी दलाल दाबू शकत नाही, जनतेच्या भूमिकेसह मी आहे, त्यामुळे सोबत कोण आहे कोण नाही याचा फरक पडत नाही असं मत उबाटा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी व्यक्त केलं आहे। तुम्ही हे आंदोलन करताय 44 वर्ष, पण तुमचे इकडचे स्थानिक जे जिल्हा प्रमुख आहेत, विधानसभा प्रमुख आहेत, तर ते म्हणतात तुम्ही तिकडे लुडबुड करू नका, तुमचं तिकडे बघा म्हणून सांगतो, ते कसं काय? हो, मी महाराष्ट्राचं नेतृत्व यापूर्वी केलेलं आहे। मी कोकणच्या सिंचन महामंडळाचा उपाध्यक्ष होतो, मी महाराष्ट्राचा राष्ट्रवादीचा सरचिटणीस होतो, मी या जिल्ह्याचा सुपुत्र आहे, मला कोण मर्यादा त्या ठिकाणी लावू शकत नाही। माझ्या जबाबदारी मला माहिती आहे, मला जिल्ह्यातल्या जनतेचा जो आवाज आहे तो जिल्ह्याचा जनतेचा आवाज जो आहे तो जिल्ह्याचा जनतेचा आवाज कोणीही त्या ठिकाणी दाबू शकत नाही, कुठलाही दलाल हा त्या ठिकाणी दाबू शकत नाही। जे सत्य आहे त्या सत्याच्या बरोबर आमची भूमिका आहे आणि आम्ही रोखठोक ती भूमिका मांडलेली आहे। मग त्याच्याबरोबर माझ्याबरोबर कोण आहे आणि माझ्यावर कोण नाही याचा विचार मी कधी केलेला नाही। जे सत्य आहे त्या सत्य असलेल्या भूमिकेबरोबर आणि जनतेबरोबर मी आहे। लोकांची त्या गावातली भूमिका काय, जनतेची भूमिका काय आणि एक जिल्हावासी म्हणून माझी भूमिका काय, या भूमिकेप्रमाणे मी आहे। जे चुकीचं आहे याला न्याय मिळाला पाहिजे, योग्य असेल जे अधिकृत आहे त्याला माझा कुठलाही विरोध नाही। मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून मानतोय, जिल्ह्याचा उबाटाचा जिल्हा प्रमुख म्हणून मानतोय। तुम्ही ठरवा तुम्हाला काय योग्य। कोणी हे बघा, कोंबडं साकलं किंवा त्यामुळे म्हणजे सूर्य जो काय तो उगवायचा थांबत नाही, ते हरवलं काय आणि नाही हरवलं काय, आपली जबाबदारी आहे। जे आपल्यापर्यंत येतं जे चुकीचं आहे त्या चुकीच्या बद्दल आम्ही आवाज त्या ठिकाणी उठवतो, मग तो कुठेही असो, महाराष्ट्रात असो सिंधुदुर्गात असो। यापूर्वी सुद्धा मी आंदोलनं केली आहेत ना,
मी रेडी पोर्टचं आंदोलन केलं, मी सासोलीचं आंदोलन केलं. जिल्ह्यामध्ये मी सातत्यानं सांगतो, आम्हाला तुम्ही कुठंतरी एखाद्या गावापुरतं एखाद्या जिल्ह्यापुरतं मर्यादित ठेवू नका. जिथं जिथं अन्याय होतो, जी भूमिका माझ्या मनाला पटते, हे इथं अन्याय होतोय त्या ठिकाणी मी लढणार आहे. कोणाचा काय रोल असेल तर मला त्याच्यामध्ये काय माहिती, माझा रोल स्पष्ट आहे. कोणाचा प्रत्येकाचा रोल काय असेल, मी तेच म्हणतो, कोण सूत्रधार आहे या सगळ्या बाबतीचा, कोण आका, कोण वाल्मिकी कराड, आका कोण याचा, तो शोधला पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य काय की जे वास्तव आहे ते जिल्ह्याच्या जनतेसमोर मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. माझी लढाई माझ्या पद्धतीनं मी माझी लढाई चालू ठेवणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सरकार असंवेदनशील असून जिल्ह्यातील आंबा काजू बागायतदारांसह शेतकऱ्यांना विम्याची रक्कम भेटली नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. 18 ऑगस्टपूर्वी विम्याची रक्कम न दिल्यास 20 ऑगस्टला महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करणार असल्याचा इशारा सतीश सावंत यांनी दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भात पीक शेतकरी, आंबा आणि काजू पीक शेतकरी सरकारच्या असलेल्या फसव्या विमा योजनेमुळे आज आर्थिक अडचणीत आलेले आहेत. 2024मध्ये निवडणुकीच्या पूर्वी 1 रुपया विमा भरा भाताचा अशा 40,000 शेतकऱ्यांनी 2024मध्ये 40,000 शेतकऱ्यांनी भात पीक विमा उतरलेला होता. त्यापैकी त्यांचे जे काही निकष होते, तिघर जी होती, त्या तिघरप्रमाणे 8,000 शेतकरी हे पात्र झालेले होते 2024मध्ये, ऑक्टोबर 2024, आणि त्याची रक्कम 2,45,00,000 रुपये विमा कंपनी देणं त्या शेतकऱ्याला बंधनकारक होती. पण शासनाने अद्यापही भात पीक विम्याची रक्कम 2024ची दिलेली नाही आहे. निवडणूक संपल्यानंतर या योजनेमध्ये बदल करून साधारण त्याला हेक्टरी 450 रुपये, म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी 1 रुपयामध्ये विमा आणि निवडणूक झाल्यानंतर 450 रुपये भात पीक नाचणी, 450 रुपये हेक्टरी विम्याची रक्कम त्यांनी चालू केली. आणि त्याच्यामध्ये ज्या काही तिघर होत्या, ह्या तिघरही बदलण्याचं काम या महायुती सरकारने केलं. आणि त्याच्यामध्ये फक्त भात काढणीनंतर जर काही नुकसान झालं तरच विमा मिळणार. आणि त्यामध्ये साधारण यावेळी फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधारण 6,000 लोकांनी फक्त भात पीक विमा उतरलेला आहे. 6,000 साधारण, म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी निवडणूक नजरेसमोर ठेवून शेतकऱ्यांना गाजर दाखवायचं आणि निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं हे महायुती सरकारचं काम आहे. दरवर्षीप्रमाणे आंबा आणि काजू हे नोव्हेंबरमध्ये पैसे भरले जातात. साधारण आंब्यामध्ये 34,000 शेतकऱ्यांनी नोव्हेंबर 24मध्ये साधारण 11 कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी रक्कम भरलेली आहे. 11 कोटी रुपये 34,000 शेतकऱ्यांनी. आणि काजूमध्ये साधारण 10,000 शेतकऱ्यांनी साधारण 4 कोटी रक्कम ही विम्याची भरलेली आहे. आणि ह्याच्याप्रमाणे जे आंब्याचं संरक्षित क्षेत्र जे आहे हे साधारण 13,923 हेक्टर आंब्याचं, म्हणजे 14,000. आणि काजूचं संरक्षित क्षेत्र जे आहे हे साधारण 4,500 हेक्टर हे संरक्षित आहे. ह्याच्याप्रमाणे काजूला जे पैसे साधारण 1,20,000 हेक्टरी आणि आंब्याला 1,70,000 आणि गारपीट झाली तर वेगळी रक्कम. ही रक्कम निकषाप्रमाणे 30 जून पूर्वी आंबा आणि काजू शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक होती. याच्या तिघरसुद्धा अद्यापही आम्ही दरवर्षी मागणी करतोय. कदाचित विम्याची संरक्षित रक्कम उशिरा मिळेल, पण शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम तुम्ही
साधारण जूनच्या पूर्वी जाहीर करा. अद्यापही जाहीर केली नाही. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 3 वेळा भेटलो आणि त्यामध्ये विमा कंपनीची मीटिंग आम्ही ओरस येथे लावण्याचं कलेक्टरने मान्य केलं. पण अद्यापही ती एकत्रित शेतकऱ्यांची आणि विमा कंपनी आणि कृषी विभाग अशी एकत्रित मीटिंग अद्यापही झालेली नाही आहे. आज या ठिकाणी कोकणातील गणेशोत्सव हा सण आलेला आहे. त्याचसोबत आज शेतकऱ्यांना आंबा आणि काजूसाठी त्याची जी काय निगा राखणं किंवा त्यांना जी काही खतं देणं यासाठी सुद्धा शेतकऱ्यांकडे आज पैसे नाही आहेत. एका अपेक्षेने जे शेतकऱ्यांनी विम्याचे पैसे भरलेले होते आणि सध्या हवामान जो आहे, वेदर जे आहे, ह्या जिल्ह्यातील मला वाटतं जो पाऊस आहे आज सातत्याने फेब्रुवारी मार्चपासून पाऊस लागणं, उष्णतेचं प्रमाण ह्या टिगर ज्या आहेत आंबा आणि काजूच्या बाबतीत ह्या ओलांडलेल्या आहेत, ह्या टिगर क्रॉस झालेल्या आहेत. पण अद्यापही विमा कंपनीच्या नाकर्तेपणामुळे आज अद्यापही याच्या टिगरप्रमाणे नुकसान भरपाई घोषित झालेली नाही आहे. अद्यापपर्यंत केंद्र आणि राज्याने ह्या विमा कंपनींचा जो हप्ता भरायला पाहिजे तो अद्यापही केंद्र आणि राज्याने भरलेला नाही आहे आणि त्यामुळे ही रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही आहे. आणि म्हणून उद्याच्या 18 ऑगस्टपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर जमा झाली नाही तर उद्या 20 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि जे जे शेतकरी असतील ह्या शेतकऱ्यांमार्फत वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या असलेल्या विम्याच्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 20 तारीखला धरणे आंदोलन धरणार आहोत. यामध्ये जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांनी पक्षभेद विसरून या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती आम्ही करत आहोत. कारण शेवटी हे आंदोलन केल्याशिवाय ह्या गोष्टी निदर्शनास आणल्याशिवाय निश्चितच आंबा आणि काजू याची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही आहे. आणि म्हणून गणपतीच्या पूर्वी नुकसान भरपाई मिळण्यासाठी जर 18 ऑगस्टपर्यंत नुकसान भरपाई न मिळाल्यास 20 ऑगस्टला धरणे कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांनी सामील व्हावं ही विनंती आम्ही करत आहोत. वाळू माफिया अंमली पदार्थांच्या व्यवसायात उतरून जिल्ह्यातील युवा पिढी बिघडवत असल्याचा गंभीर आरोप महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. कारण हे जे वाळू चोरीपासून जे लोक त्या ठिकाणी तयार होत आहेत, मग ते ड्रग्समध्ये चालले आहेत, मग ते अवैध मार्गाने पिढी बिघडवत आहे. मी बघितलं काही लोकांचा रिपोर्ट असा, मी खालच्या लोकांशी बोललो काल तारकर्लीमध्ये, ते म्हणले की वाळू माफिया नवीन युवा पिढीला बिघडवत आहे, ड्रग्स आणतात आहे, MD आणत आहे, यांच्याकडे जो पैसा आला आहे हा अवैध मार्गाने, यातनं हे सिंदूरचे पुढची येणारी पिढी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. याचाही मी अभ्यास केला आहे काल थोडा. तर हे जो पण थांबणार नाही, हे वरिष्ठ लेवलवर काम करत आहे, हे तहसीलदारचं काम नाही आहे, वरिष्ठांनी निर्णय घ्यायचे आहे. तर ते आणि कोणी पॉलिटिकल याच्यामध्ये कोणी फोन करायचा नाही, ते सर्व राजकीय भूमिका घ्याव्या लागतील. त्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय व्यक्तींना प्रोटेक्शन देणे हे पुढच्या पिढीला बिघडवण्यासारखं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही आता काम करणार आहे. जिल्ह्यातील जमीन घोटाळ्यांच्या प्रकरणांमध्ये महसूल प्रशासन नेमकं बळी का पडतो हाच मुद्दा आहे. त्यामुळे शासनानं गेल्या 15 वर्षात जिल्ह्यातील ज्या ज्या जमिनींची खरेदी विक्री झाली, कुठच्या जमिनी कुठल्या कंपनीला विकल्यात, किती परप्रांतीयांच्या ताब्यात गेल्या तर किती जमिनी शिल्लक राहिल्यात याची श्वेतपत्रिका जाहीर करावी अशी मागणी संदेश पारकर यांनी केली आहे. वन विभागाची जबाबदारी आहे. वृक्षतोड होते मोठ्या प्रमाणात, का करत नाहीत सगळे अधिकारी? त्यांच्या कोणी हात बांधलेत का? एकीकडे महसूल मंत्री सांगतात आपण कुठलंही राजकीय संरक्षण मिळणार नाही, कारवाई होणार. मग का कारवाई होत नाही? म्हणून मी मगाशी म्हणालो, जर
महसूल मंत्र्यांनी आज आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन चांगली भूमिका मांडलेली आहे. जर त्यांनी ती कृतीत आणि सत्यात आणली तर जिल्हावासियांच्या तर्फे त्यांचा जाहीर सत्कार हा आम्ही त्या ठिकाणी करू. आणि दुसरी मागणी महत्वाची की या जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या गेल्या 15 वर्षामधल्या जमिनीच्या खरेदी विक्रीचा जो व्यवहार आहे याची श्वेतपत्रिका काढा. रजिस्टरमध्ये जाऊन खरेदी करता बोगस शेतकरी दाखले कोण करतोय, कोणाची मान्यता आहे, कुठला तहसीलदार करतोय, कुठला रजिस्टर करतोय, कुठला सर्कल, कुठला तलाठी, कोण जबाबदार आहे याची शोध घ्या आणि त्यांच्यावर कारवाई करा. आमचे एसपी आणि कलेक्टर यांनी सामूहिक निर्णय घेऊन वाळू माफियांच्या म्होरक्यावर एमपीडीए लावला तर तहसीलदारांच्या अंगावरती गाडी घालण्याची पुन्हा कोणी हिंमत करणार नसल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय. पाहूयात. काय होतं, मी तुम्हाला एक बात स्पष्टपणे सांगतो, मी स्पष्ट बोलणार आहे. जोपर्यंत आमचे अधिकारी या वाळू माफियाशी कनेक्ट आहे तोपर्यंत हे वाळू माफिया आहे. याची एवढी हिंमत नाही की प्रशासनाचं हे काही बाकी इतर राज्य नाही, हे काही मोगलाचं राज्य नाही आहे इथे कोणी कोणाच्या अंगावर गाडी. आमच्या काही जोपर्यंत आमचे अधिकारी हा निर्णय घेत नाही सामूहिक, आमचे एसपी, आमचे कलेक्टर, आमचे सर्व, त्या वाळू माफियागिरी करणारा जो मेन माणूस आहे त्याला एमपीडीए टाकत नाही, त्याची हिंमत नाही पुन्हा तहसीलदार तेवढं तसं करायची. आता पंढरपूरला हे घटना झाली, माळाला परवा आमच्या तहसीलदारच्या गाडीसमोर त्यांनी डंपर आणला वाळूचा, तर तिथे 307 केस लावला, 353 लावला, एमपीडीएची कारवाई केली, फरार झाले. आता तिथनं 4 लोक जे मूळ जे मोठे बलाढ्य धनाढ्य लोक आहेत या वाळूमध्ये. सिंदूरमध्ये आमचे एसपी आणि कलेक्टरने विचार केला 50 लोकांची यादी काढली पाहिजे आणि सरकारचा बिलकुल याच्यामध्ये हे नाही आहे. मी माननीय लोकप्रतिनिधींना विनंती करणार आहे, हे कोणी आलं तरी याला फोन करायचा नाही कारण हे जे वाळू चोरीपासून जे लोक त्या ठिकाणी तयार होत आहेत, मग ते ड्रग्समध्ये चालले आहेत, मग ते अवैध मार्गाने पिढी बिघडवत आहे. मी बघितलं काही लोकांचा रिपोर्ट असा, मी खालच्या लोकांशी बोललो काल तारकर्लीमध्ये, ते म्हणले की हे वाळू माफिया नवीन युवा पिढीला बिघडवत आहे, ड्रग्स आणत आहे, MD आणत आहे, यांच्याकडे जो पैसा आला आहे हा अवैध मार्गाने, यातनं हे सिंदूरचे पुढची येणारी पिढी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. याचाही मी अभ्यास केला आहे काल थोडा. तर हे जोपर्यंत थांबणार नाही, हे वरिष्ठ लेवलवर काम करत, हे तहसीलदारचं काम नाही आहे, वरिष्ठांनी निर्णय घ्यायचे आहे. तर ते आणि कोणी पॉलिटिकल याच्यामध्ये कोणी फोन करायचा नाही, ते सर्व राजकीय भूमिका घ्याव्या लागतील. त्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय व्यक्तींना प्रोटेक्शन देणे हे पुढच्या पिढीला बिघडवण्यासारखं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही आता काम करणार आहे. देवस्थान इनाम जमिनींसाठी वेगळा कायदा आणण्याचा विचार असल्याचं मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं आहे. जसं देवस्थान इनाम जमीन आहे, देवस्थान इनाम जमिनीमध्ये काही कायदा आणण्याचा विचार आम्ही करतो आहे. देवस्थानची जमीन आपण जे काही लोकांना कसण्याकरता दिली आहे, ती जमीन कसण्याकरता दिली आहे अनेक काळापासून, पण देवस्थानच्या नावाने आहे. पण आता जे काढू शकत नाही, तर आम्ही हा विचार करतो आहे त्या देवस्थान इनाम जमिनी 4 लाख हेक्टर जमिनी आहे महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, सिंदूर, रत्नागिरी भागात देवस्थान इनाम, याच्यासाठी वेगळा कायदा करावा लागणार आहे की एक 10% वगैरे. आता आपण चर्चा करू देवस्थानची इनाम जमिनीबद्दल, पण काहीतरी टक्केवारी पैसे जमिनीचे रेडी रेकनरच्या काही टक्के पैसे हे देवस्थानला द्यायचे, ट्रस्टला, आणि त्या जमिनी फ्री होल्ड करून टाकायचे, जे कसतात त्यांना देऊन टाकायचे. असाही एक कायदा जसं आम्ही विदर्भात केला, क्लास 2च्या जमिनी क्लास 1 केल्या, म्हणजे CP आणि बेरार सरकारने क्लास 2 लावल्या जमिनी कसण्याकरता दिलेल्या होत्या, त्या मग क्लास 1 केल्या, फ्री होल्ड केल्या. तशा देवस्थान इनाम जमिनी फ्री होल्ड करण्यासाठी एक कायदा या राज्यामध्ये आणण्याची गरज आहे, ते आम्ही करतो आहे. या ठिकाणी काही शर्तभंग झाले आहे जमिनीमध्ये, म्हणजे काही ठिकाणी ज्या अटी शर्तीवर आपण जमीन दिल्या होत्या त्या शर्तभंग झाल्या, तेही आम्ही रेग्युलाइज करण्याचा प्रयत्न करतो आहे. आंबोलीसारखं स्थळ महाराष्ट्रात अन्य कुठेही नसल्याचं विधान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. पाहूयात. मी आपल्यासमोर फार आवर्जून सांगेल
आंबोलीसारखं पर्यटन स्थळ विदेशातही आपण जातो, पण त्यापेक्षाही आंबोली सुंदर आहे. तिथे आता राहण्याची व्यवस्था फार कमी आहे. पुढे MTCचं एक चांगलं त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. ते झालं की मला वाटतं आंबोलीसारखं स्थळ हे महाराष्ट्रात दुसरं नसेल, इतकं सुंदर आहे आंबोली. त्यामुळं मला वाटतं की त्यात फार आनंद आला. मी तुम्हाला सांगतो, मी दीपक केसरकरला शब्द दिला आणि तिथल्या गावाच्या सरपंचाला शब्द दिला आहे. इथनं मी मंत्रालयात गेल्या की आंबोली आणि 3 गावं जे खाजगी वन दाखवलेले आहेत, मला मंत्रिमंडळाच्या बैठकीत जावं लागेल तर चालेल, मंत्रिमंडळासमोर जाऊ, सरकारच्या कुठल्याही त्या ठिकाणी नियम अटी कमी करू, पण त्या आंबोली गावाचे 3 ग्रामपंचायती ज्या आहेत त्या ज्या काहीच करता येत नाही त्यांना. ते त्याचं रेस्टॉरंट ज्याच्याकडे मी राहिलो त्यालाही ते सिमेंट कॉन्क्रीटचं बांधता येत नाही, त्यालाही ते बांधलेला 20 रूम्स, पण त्यांनी त्या खाजगी वन दाखवल्यामुळं छोटे छोटे त्याला नियमाच्या वर काही करता नाही आलं. पण तिथे जर आपण हे जे चुकीच्या पद्धतीने झालं आहे हे जर दुरुस्त करून दिलं, 3 ग्रामपंचायतीचे बंधन हटले, तर आंबोलीमध्ये मोठा पर्यटन तयार होऊ शकतं. रत्नागिरीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का बसलाय. चिपळूणमधून गत विधानसभा निवडणूक लढवलेले पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत यादव भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मंत्री नितेश राणे यांनी याबाबतची माहिती दिली. एक सक्षम नेतृत्व या भागात आणलं आहे. सहकार्याच्या माध्यमातून असंख्य तरुणांच्या 2 हाताला काम दिलेलं आहे. ज्यांच्या कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे. असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल. आम्हालाही तळागाळामध्ये पोहोचण्यासाठी एक अतिशय चांगला सहकार्य भेटेल आणि 100% भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल, रत्नागिरीत भक्कम होईल. आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली. आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला, त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या 19 तारखेला 19 ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉइंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या 19 तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे आणि त्यासाठी मी आवर्जून त्यांना भेट देण्यासाठी आलो आहे. त्यांच्या जवळच्या निकटवर्तीय सगळ्याच कार्यकर्त्यांची, त्यांच्या कुटुंबियांची आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो 19 तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे मी नातूसाहेब आमचे जिल्हा सगळेजण त्यांच्याकडे सगळेजण आलो. आमची चांगली चर्चा झालेली आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. वाळू माफियांची खैर नाही, महसूल मंत्री आक्रमक. जिल्ह्यातील जमीन खरेदी विक्रीबाबत श्वेतपत्रिका काढावी, संदेश पारकर यांची मागणी. आणि वाळू माफियांना रोखण्यासाठी राजकीय भूमिका घ्याव्या लागतील, महसूल मंत्री स्पष्टच बोलले. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह.